सानू सानू अरे ओळखू ना कोण म्हणजे तुझे डॅडी Ah, that's like a good girl. सानू कोण टाकत आहे जेनी जेनी बाहेर डॅडी तुका आपयता तू किती इतले बी येताय मला ती देतात गुड नाईट डॅडी अगो त्या शिकिता करता हा गेला तर ना हिला तर असं करून बसलं तुका जायचंय दिसारी पळेला नाही अगो हा त्यांना आईला तर त्यांना आईला तर ना ते माझ्या फाटल्या माझ्या भाषे घुमते राहताले आणि आज तू सर्विस सोडून येता म्हणताना सिंधुकोस ना हो. तू अकस्मात आईला नाही बापा सर्वी सोडून येऊनच्या ना म्हणता का तिथे तसे काय ना 4-5 वर्षा म्हटल्यान तू येता येता म्हणून येऊकोस ना तू आता अकस्मात आईला नाही अगो किती आहे घेऊन सांगता आहे त्यांना तू एक वार जाऊच्या त्याका लागून म्हाका येऊक मिळवला आणि आता आईला नाही हा सगळं सोडून तुमच्या बसत आईला नाही त्या देखून 15 दिवसा पटल्या तुम्ही फोन करूकोस ना अगो फोन किती करू ना सांगता आहे 15 दिवसा पहिले माझी तुटली खायची चालना एकडे प्रमोशन एकडे हाय सेलेक्ट आणि एकडे तुम्ही तीन हे चिंतून माझी तकलीफ सारखी पिढत झाली 1 लाख निर्धार घेतलो सगळे सोडले आणि तुमच्या बरोबर राहावं जाय म्हणून हा सांगायचं लुट आय एम लिव्हिंग विथ यू फॉर एव्हर ओके हा त्याका फाल्या सकाळी विचारता ओके बाय गुड नाईट आली कोण आहे का पोळे आलीस डॅडी अगं इतकं वडलं झालं का आमच्या खूप मिस यापासून नाही लागलो हा काहीच नाही आलं हा आता कुवेत जाऊन बंबई जाऊन ते त्यांनी नेलं हा बाबा तूच कसा असा हा बरं असा तू कसा होता कसं दिसता तुका माझं मोठं झाला पहिले असे पडायचे पडताना मोठा झाला ना तू वाढून लांब झाला बाबा बघा सांग तुझी स्टडी कशी चालला हा हा बरी चला ह्या वर्षा बीकॉम फायनल इयर नाही वय वय हा वेता मम्मीला सकाळी वेगळं सुटाय ओके बाय गुड नाईट ए बाबू कशी किती करता गो तू अकस्मात आयला नाही तू येता म्हणून तू कोस नाचला तरी कसले करतात कसे किती करता गो तुम्ही सगळी जण तू अकस्मात येऊला देखो तरी कशी करता 4-5 वर्ष झाली तू येता म्हणून येऊ कोस नाचलं बाबा शिरली सोडून येऊन ना म्हणता काय कोणा नाचताना तसे काय ना तू येता म्हणून येऊ कोस नाचलं चांगले नाही तुला आवड आता येऊन ना आता आईलो नाही परत काय वाटत तुम्ही गेले 15 दिवसात थांबून फोन पासूनच करूक ना अगो फोन किती करू ना सांगता आहे त्याकडे हाय प्रमोशन आणि इकडे प्रमोशन आणि हाय झालं त्या लागून नका येऊ जेवणा आता आईला नाही मम्मी तू येता नाही कोणा पेटा आलेता तू ते तुका कोणा पेटा गो ते मुजाश्रमाक निघता मुजेर एक हातवरले बघायला का नीटच पडना कशा गेले तू वस प्लीज टेक केअर तू कोण तू माका एकला किती पाहिजे सवय झाला चल तू वस गुड नाईट हा गुड नाईट हा जय कोण सा चावी आता भुरग्यां पाती येवंक जाता अशें भोंवताय कोणाच्या घर बायल मेळ्ळें म्हणल्यार खोबरें सांगून भोंवताय खोबरें सांगताय आनी ते गेले मोगार पडटाय मुगेलें बरें बायल भितर लिदेराक चावी गेलो कामाक दीसभर उठना चोयता सुकू भितर सुकू ओ सुकू आहा भितर गेलो कामाक
फाटल्या दाराची किली काढली आणि बाहेर सरली बस कामात आणि हा वाजतली बार्या बार्या पहिले माणसाला दिसतो पहिले माणसाला दिसतात याव चार कामा गेलो की तू याव चार कामा गेलो होय मुझ्या घोबात तू काहीच म्हणा नका रे हवे किती म्हणत जाता दुसऱ्या मुझ्या घोबात कितीच केटच म्हणत देऊचे ना आवे किती मूळ लागू तुका रसल हिरम कामा गेलो काय मूळ होय रे आताच गेला चल चल या मग होय रे इधर या मग भीतर भीतर आणि किती आहे सीडी आळ मग आहे क्या सीट बिसेट काय ना करे हा. मका सारखे सांग रे काल तू अख्ख्यो दिस एक मिनिट अंग येऊ ना होय असलो रे काल मास बिझी असलो गो इतलो बिझी बिझी होय काल येपा काल ना किती आहे रे काल शेजारीचे अनमोरी म्हणू लागले मग मास बाजारावर नाड म्हणे अरे तुम्ही बोरले असता रे काही वरले होय मग गेले काम त्याची तुझ लोकाला बायला हेल्प करते कोणा बाजारावरचे कोणा रिक्षा मार्केटावरचे कोणा रेल्वे स्टेशनावरचे कोणा काजरावरचे कोणा बाईके जेवणावरचे त्यापासून न्यू बाईक केला सीबीजेड किती होय लोवी बाईक होय होय आम्ही ते एक एक दिस एक एक मोटरसायकल बायला मोटरसायकल फाटले बसायचे आणि एक सांग रे एक सांग किती गो मका मोटरसायकलीचेर केदना बसयतालो रे तू काणी मोटरसायकल बसवून नको किती आहे रे अगो तू काणी मोटरसायकल बसविल्यार म्हणची हा वय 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 आणि तू घेऊन हांव बाजारात गेलो आणि तुगे गोवान चयले आणि माणसू खा तुक म्हणते शिडी बरी सुसागात घाली आणि बसून चयली एक सांग रे एक सांग किती गो ते पिक्चर हाडला नाही रे ते नाव किती रे नाव मुगो मैंने प्यार किया मैं लोगो प्यार करता लोगे मैंने प्यार किया चल चल होय रे किती रे मुगो शिडी पडो ही शिडी काल हाडलेली आज दहीपार पितर होऊन बी पाहिजे हा यो यो माझ्याला पैसे दुसरे दिस लागताले हा यो बस बस ए टिंग टांग बाई फाटल्या दारात आम्ही तर चल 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 मला चहा वेगाने गेला जेवणा डबू भरलो दाराकडे विसरून गेलो या पहिलांग तकलीफुनी सारखे हा कोई उरता कोण जाणार पिक्चर आहे ते पण मोजी जीव का बा अगे मुझे भाई वो तुमको ये लो की तुमको ये लो ना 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 तुमको वो तुमको त्या साईडी कोण येलो आणि या साईडी जाऊन चोईता सुका किंवा सुको वो सुको किती रे हा नु तू भितर भीतर असं झाले आणि खय असले रे या साईडी कोण जाऊन तू जाणार कोण धावतो माका किती डोळे असतात रे भीतर ताण पडून तो धावलो येईलो म्हणून म्हणतो आमच्या तुझी नाव वाटेल कितकं चाललो अरे गेलो असं रे कोणाच्या माजरा पाटल्यात ते रसू एक सांग रे किती एका वेगीनच आलेलो रे जेवणा डब भरलो घराकडे विसरून गेलो पण त्या साईडी जाऊन तो याचा लोकांना त्रास सांगाल सांगलेले होय लिपवून राव म्हणून तू किती मुळे हा किती ना ए रसू डबा वाटणार रे या साईडी जाऊन या साईडी आम्ही तुझी या साईडी येलो घ्या रे तुझं डबा चुकू किती रे तो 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 तू पासून मेळू येऊन हा ना तुका
तुका मुजेर विश्वास ना नाही रे ह्या गावान माका कोण वळखता रे कोण वळखता अगो कर गोळ्याच्यान म्हाका तुजेर विश्वास आसा होय रे विश्वास आहा जाल्यार माका भितर घालून लॉक मारून कामाक बसपाचो रे अगो तुजेर विश्वास आसा पूण आतां पोरगळ भुरग्यांक पातयो जाता अशें भोंवताय बेका कोणाली गार खाल्याक म्हणून पायल मेळ म्हणून लायली पंचायती हे देखून हे भशेन जायना कित करचें तुका अस करूं जायन गो आतां भुरग्याक पातयेक जायन रे म्हाका तकली कर सारकी आतां ते आसतना कित्याक सुंदर गो ती त्या करूं गो ना त्या लडी कुठं त्या वाटेन गेला तू आणि शेवटेन पळयलं मम्मीन सांगले तुमगे घराकडे वचून तुमगे खबर घेणं म्हण आणि आमगेल घर कोण दाखयलें तो हळून म्हणू लागलो रेड घेईन तुमगे घराकडे वयता तू फाटल्यान बस म्हणलो आम्ही तेगे फाटल्यान बसलो आणि तुमगे घर दाखयलं अशें करूं भोंवतो अरुण बेकरी गायली ना आतां घरा ब्रेड दिवचें काम सुरू केला तूं येतालो पयलीं पैसे कसं काय घेणार रसू पैसे रसू रसू आज सांजेर बेगीनच घर यो पैसे कसं काय घेऊन गेले दहा दिसतले तर येते गो वेता रे बरे कर बोल केन्ना यो हो बाजू केन्ना यो तूं या पळय तिगो शी सेवी लागलो मनीस रे तू कोण आपला गिरिया दावेतच ना ताका मोडूक नका रे बरे रे केन्ना यो हो बाजू मोडूक नका अशें हा आनी हांव केन्ना कामा वयता आसतना येता गो सुकू म्हणले म्हाका केन्ना यो म्हणून आपय न्हू आम्ही केन्ना यो तुवे सदांच येवपाचे या खोड्या कडेन कसो दिसता तुला म्हूण कोण जाणा पडलो काजेर आपय बरें पोसायता तूं मदीं ताल्लेलो न्हू गो पड्ड्या हो पड्डो जोड जालो तूं कशी सोडटा गो भितर चावी हे बसल्या लॉक मानधनीची गरज ना म्हाका आपयले बसून केन्ना येना हांव जाण तूं केन्ना येयना म्हूण म्हाका खबर आतां हांगा कितें जालें तें तुका खबर आसा कितें जालें हांव कामाक गेलो होय होय जेवणा डब्बो घरा कडेन विसरून गेलो तस म्हूण घरा कडेन डब्बो या म्हूण येयले हांगा कितें जालें खबर आसा तुका कितें जालें यो हे सायडीन आमगेलो कुजना वाटेन येयलो आनी हे सायडीन जमलो हे सायडीन जमलो त्या पासून मागे तकली सारकी ना 50 रुपये वस्तू 100 रुपये विकता सगळी लॉस गिरायकी ना 50 वस्तू 100 एक तुला लॉस रे फायदे मरे तुका 50 रुपये फायदे मरे कशें पाहिजे एकच दीस दुसरे दीस ती आनी गिरायक येता रसलांका लाग अंगडी पुरा मारगाय म्हणटा सगळे आंगोट दिवाळी करली पुरा एक लागून पुरा एक लागून ही सगळी तुगेली मिस्टेक